वेफर म्हणजे सगळ्यांच्याच आवडीचा पदार्थ आणि एकदम बाजारसारखे कुरकुरीत, मसालेदार आणि चटपटीत असे वेफर्स आपल्याला घरात बनवता आले तर त्याची मजा काहीतरी वेगळीच आहे। तर आज आपण कच्च्या केळीचे एकदम बाजारसारखे वेफर घरी बनवणार आहोत। बनवायला एकदम सोपे आहेत आणि चवीला देखील तितकेच मस्त असे बनतात। तर सगळ्यांना नक्कीच, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना नक्कीच आवडतील। तर यामध्ये काही बनवताना टिप्स सांगितलेल्या आहेत, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा। केळीचे वेफर बनवायला सुरुवात करूया। त्याआधी अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। तर आजचं मेन साहित्य आहे कच्ची केळी। 5 कच्ची केळी मी इथे घेतलेली आहेत। ही केळी कट करताना ती आधी मी इथे न्यूजपेपरवर ठेवायची आहे, कारण याचं कापताना चीक गळतो, त्यामुळे खालचा जो सरफेस आहे तो खराब होण्याची शक्यता असते। कट केल्याच्या नंतर आपण याची इथे साल काढून घेतलेली आहे। त्यानंतर आपल्याला लागणार आहे केळी किसून त्याचे स्लाइस बनवण्यासाठी स्लायसर लागणार आहे। तर इथे स्लायसर घेतलेला आहे आणि एका साईडला मी तेल आधीच गरम करायला ठेवलेलं आहे। तेल गरम झालेलं आहे। आता ह्या गरम तेलामध्ये वरती हे स्लायसर असं धरायचं आहे आणि बनाना या पद्धतीने स्लाइस करायचं आहे, किसायचं आहे, जेणेकरून याचे मोठे मोठे काप होतील। या पद्धतीने पाहू शकता किती छान हे पडत आहे। जर तुम्हाला असं डायरेक्टली टाकायला जमत नसेल तर प्लेटमध्ये घेऊन तुम्ही याचे स्लाइस करून एक एक करून कढईमध्ये सोडू शकता। दुसरी काळजी ही घ्यायची आहे की तेल चांगलं तापलेलं असावं आणि तिसरी गोष्ट म्हणजे हे एकमेकाला चिकटले जाऊ नयेत, म्हणून या पद्धतीने मी इथे हँडल आहे म्हणून मिक्स करून घेत आहे, किंवा तुम्ही झाऱ्याच्या साहाय्याने हे वरती खाली करून हे सेपरेट करू शकता। मध्ये मध्ये हे मिक्स करत राहायचं आहे, त्यामुळे यातला पाण्याचा जो अंश आहे तो आधी निघून जाईल आणि त्यानंतर ह्या बनाना वेफर्सला कुरकुरीतपणा यायला सुरुवात होईल। तर आपण इथे हे मिक्स करत राहूया। इथे पाहू शकताय बनाना वेफर जे आहे ते कुरकुरीत व्हायला लागलेले आहे। तर आता आपण हे मिक्स करत राहूया। एकदम कुरकुरीत असे बनाना वेफर तयार झालेले आहेत। आता हे काढून घेऊया। इथे पाहूनच त्याचा कुरकुरीतपणा समजत आहे। याच पद्धतीने दुसऱ्या केळ्यांचे देखील आपण वेफर बनवून घेणार आहोत। केळ्याची वेफरची बेसिक पद्धत जी आहे ती सेम याच पद्धतीने केली जातात, फक्त आकार आणि त्याच्यामध्ये जे मसाले ॲड केले जातात ते वेगवेगळे असू शकतात। गोल आकारामध्ये स्लाइस केल्या आणि त्यात तेलात टाकल्या आणि तळताना त्याच्यामध्ये हळद आणि मिठाचं पाणी टाकलं तर पिवळे बनाना वेफर तयार होतील। किंवा केळ्याचे असे लांब काप करून हे फ्राय केल्याच्या नंतर याच्यावर फक्त हळद मीठ टाकून केलं तरी ते खायला देखील छान लागतात। किंवा त्याच्यावर मीठ मसाला, चाट मसाला टाकून एकदम चटपटीत झणझणीत असे देखील मसाला वेफर आपण बनवू शकतो। आणि हे वेफर्स करताना शक्यतो पसरट कढईचा वापर करावा, त्यामुळे वेफर्स व्यवस्थित तळले जातात। आणि ही पॅन जी आहे पसरट वापरलेली आहे, त्यामुळे केळ्याचे जे स्लाइस आहेत ते एकमेकावर येत नाही। हे देखील वेफर तळून झालेले आहेत आणि एकदम कुरकुरीत झालेले आहेत। आपण काढून घेऊया। वेफर बनवण्यासाठी केळीची साल काढल्याच्या नंतर लगेच त्याचे वेफर करून घ्यायचे आहे। साल काढलेली केळी जर उघडी राहिली तर ती हळूहळू काळी पडायला वरून सुरुवात होते, त्यामुळे साल काढल्याच्या नंतर लगेच त्याचे वेफर बनवून घ्यावे। तर केळीचे वेफर आपले बनवून तयार झालेले आहेत। आता खाण्यासाठी हे तुम्ही असेही खाल्ले तरी छान लागतात। याच्यावर फक्त मीठ आणि हळद जरी टाकली तरी छान लागतात, किंवा एकदम तुम्हाला चटपटीत मसालेदार हवे असेल तर तसे आपण मसाला टाकून बनवू शकतो। इथं आवाजावरून तुम्हाला समजेल की याचा कुरकुरीतपणा किती आहे ते। त्याचा एक तुकडा आपण पाहूया। इझिली तुकडा पडतोय, म्हणजे एकदम कुरकुरीत असे हे झालेले आहेत। तर आता याच्यावर मसाला टाकून घेऊया। याच्यावर आधी टाकणार आहोत सगळ्यात आधी थोडंसं मीठ, त्यानंतर टाकत आहे 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, जी थोडीशी चवीला कमी तिखट आहे, पण कलर जो आहे वेफरचा तो खूप मस्त असा कलर येतो। अजून तिखट हवा असेल तर दुसरी मिरची पावडर आपण वापरू शकता। त्याचबरोबर इथं थोडासा चटपटा टेस्ट हवी असेल तर चाट मसाला टाकू शकतो। मी इथे 1/2 चमचा चाट मसाला टाकलेला आहे आणि या पद्धतीने हे सगळं असं टॉस करून घ्यायचं आहे, त्यामुळे सगळ्या मिरची पावडर, चाट मसाला आणि मीठ सगळं वेफरला व्यवस्थित लागलं जाईल। आणि वेफर गरम असताना शक्यतो हे करायचं आहे, त्यामुळे ही व्यवस्थित मिरची पावडर जी आहे ती वेफर्सला चिकटली जाते। टॉस केल्याच्या नंतर थोडंसं हाताने आपण मिक्स करून घेऊया। इथे हा कलर पाहू शकता मिरची पावडरचा, किती छान वेफर्सला आलेला आहे। एकदम छान असा हा कलर आलेला आहे।
आणि एकदम कुरकुरीत देखील झालेले आहे. त्याच्यामुळे घरच्या घरी एकदम बाजारसारखे चटपटीत, कुरकुरीत आणि मसालेदार केळीचे वेफर आपले खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर बाहेर मस्त पावसाळी वातावरण आहे, त्या जोडीला गरम गरम चहा आणि बरोबर घरी बनवले एकदम कुरकुरीत मसालेदार केळीचे वेफर. अशा वातावरणात मस्त असा होममेड टी टाइम स्नॅक्स आपला रेडी आहे. तर घरच्या घरी बनवलेले केळीचे वेफर एकदम बाजारसारखे झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर न विसरता रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशा सोप्यात सोप्या आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी किटी किचन चॅनलला सबस्क्राईब करा. त्या बाजूला असलेलं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. त्यानंतर तिथे ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा. त्यामुळे येणाऱ्या सगळ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.